कोल्हापुरात स्वातंत्र्य दिन आणि जिलेबी हे एक वेगळंच समीकरण आहे। तुम्ही पाहू शकता या दृश्यांमध्ये दरवर्षी अगदी 15 ऑगस्टला जिलेबी खाण्याची परंपरा असल्याने सकाळपासूनच शहरातील स्टॉल्सवर नागरिकांची गर्दी झाली आहे। यंदा पारंपरिक जिलेबी सोबतच गुळाची, तुपातील आणि शुगर फ्री जिलेबीचेही पर्याय उपलब्ध आहेत। यामुळे देशभक्तीच्या उत्साहात कोल्हापूरकर गरमागरम जिलेबीचा मनसोक्त आस्वाद घेताना पाहायला मिळतात। मी साम टीव्हीच पाहते. तिथल्या बातम्या मला रिलेट करतात.